ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपकान्ता राधाकान्ता नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौरङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा सर्वांना। तर आपण सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या अध्ययनाची सुरुवात करूया। इस्कॉन श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या श्रीकृष्ण या पुस्तकाच्या वाचनामध्ये मराठीमध्ये वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आपण सुरुवात केली होती कालिया दमन, कालियाचं मर्दन भगवंतांनी कसं केलं। तर कालिया हा यमुनेच्या पाण्याला कसं दूषित करत होता आणि त्याच्यामुळे त्यांचे मृत्युमुखी पडलेल्यांना भगवंतांनी वाचवलं आणि मग शेवटी कालियाचं दमन त्यांनी कोणत्या प्रकारे केलं याचं आपण थोडीशी सुरुवात केली होती वाचनाला। मग आपण आता पुढचं वाचन करूया। एक मिनिट हा। आपण इथपर्यंत वाचलो होतो, आता नेक्स्ट पेज। ओके, शिल्पा माताजींना वाचायचंय। ठीक आहे माताजी, तुम्ही वाचू शकता। एक मिनिट मी अनम्यूट करते तुम्हाला। मी सगळ्यांना हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण माताजी। आता आपण सुरुवात करूया इथूनच आपण। वाचू का माताजी? हो माताजी वाच। हरे कृष्ण। श्रीला प्रभुपाद की जय। नाही आणि म्हणून त्यांनी व्यक्तिशः या तथाकथित संकटाची खंत केली नाही। आता हे जमलेले सगळे वृंदावनवासी अतिशय काळजीपूर्वक श्रीकृष्णांच्या जमिनीवरील चरणचिन्हांचा शोध घेत गडबडीने यमुना तीराकडे निघाले। अखेर ध्वज, धनुष्य, शंख इत्यादी चिन्हांकित चरणचिन्हांचे अनुगमन करीत ते यमुनेच्या काठावर आले आणि त्यांनी पाहिले की यमुनेच्या डोहात कालिया नामक महाकाया सर्पाने श्रीकृष्णांना आपल्या शरीराच्या वेटोळ्यात घट्ट बांधून टाकले आहे आणि ते पाहून सर्व गाई वासरे आणि बालक दुःखाक्रांत होऊन रुंदन करीत आहेत। हे सर्व भयंकर दृश्य पाहून वृंदावनवासी जनांच्या दुःखाला पारावार राहिला नाही। भगवान बलरामांच्या मुखावर मात्र स्मित विलसत होते। ब्रजवासी जन मात्र दुःखा सागरात बुडून गेले होते, कारण त्यांच्या मते आता श्रीकृष्ण परत येणे शक्य नव्हते। अर्थातच वृंदावनवासी जनांना श्रीकृष्णांविषयी फारशी जाणीव नव्हती, परंतु त्यांच्या श्रीकृष्णांवरील प्रेमाला मात्र तुलनाच नव्हती। इकडे यमुनेत श्रीकृष्ण कालिया सर्पाचा पाशात गुरफटला आहे आणि काठावर सगळी मुले आणि गाई वासरे शोक करीत पडली आहेत। हे पाहून ते असहाय्य होऊन श्रीकृष्णांच्या कृत्यांच्या त्यांच्या
सुहास्य वदनाची, त्यांच्या मधुर बोलण्याची आणि वागण्याची आठवण करीत शोक करू लागले. त्यांचा संपूर्ण त्रैलोक्य शून्यवत वाटू लागले. श्री चैतन्य महाप्रभूंनी देखील म्हटले आहे, मला श्रीकृष्णाविना संपूर्ण जग शून्य वाटत आहे. हाच कृष्ण भावनेचा सर्वोच्च स्तर आहे आणि सर्वच वृंदावनवासी कृष्ण प्रेमाचे सर्वोच्च स्तरावरील होते. जेव्हा यशोदा माता तेथे आली, तिने आणि तो प्रकार पाहिला, तेव्हा ती यमुनेत प्रवेश करू लागली. परंतु तिला मज्जाव केल्यामुळे ती बेशुद्ध होऊन खाली पडली. सर्वांच्या नेत्रातून वर्षाकालीन पावसासारखा अश्रुपात होत होता. यशोदा मातेला सचेतन करण्याकरिता ते मोठ्याने श्री कृष्ण लीला सांगू लागले. यशोदा माता अजूनही मृतवतच पडली होती, कारण तिचा प्राण श्रीकृष्णाच्या मुखकमळावर एकाग्र झाला होता. ज्यांनी श्रीकृष्णांना आपल्या प्राणासहित सर्वस्व अर्पण केले होते, असे नंदादी गोपगण आता यमुनेत प्रवेश करण्यास सिद्ध झाले. परंतु बलरामांनी त्यांना मोठ्या प्रयत्नाने थांबविले, कारण कोणतेही अनिष्ट घडणार नव्हते याची त्यांना जाणीव होती. जवळ पाहून प्रहार श्रीकृष्ण एखाद्या सामान्य बालकाप्रमाणे कालियाचा विळख्यात बांधून पडले होते. परंतु श्रीकृष्णांनी पाहिले की आपले माता पिता, गोप गोपिका, गाई वासरे, बालमित्र हे सर्व मृत्यूच्या निकट पोहोचले आहेत आणि आता अल्पावधीत त्यांचे मरण अटल आहे. तेव्हा त्यांनी कालियाच्या पकडीतून स्वतःला सोडवून घेतले. त्यांनी आपल्या शरीराचा विस्तार करण्यास सुरुवात केली आणि त्यांना पकडीत घट्ट पकडून ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कालियाच्या शरीराला अतिशय ओढ बसू लागली. त्यामुळे त्याची पकड शिथिल झाली आणि श्रीकृष्णांना सोडून देणे त्याला भाग पडले. आता कालिया अतिशय खवळला. त्याने आपला भयंकर फणा उभारला. उच्छ्वास करताना त्याच्या नाकातून विषारी वाफ बाहेर पडू लागली. त्याचे नेत्र क्रोधाग्नीने लाल भडक झाले आणि तोंडातून ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो महाकाय सर्प स्तब्ध राहून काही काळ श्रीकृष्णांचे निरीक्षण करू लागला. तो आपली चिरलेली जिव्हा ओठावरून फिरवित दोन्ही फणांनी श्रीकृष्णांकडे निरखून पाहत होता. त्यांची नजर विषाने भरलेली होती. त्याच वेळी गरुडाने सर्पावर तुटून पडावे त्याप्रमाणे श्रीकृष्णांनी कालियावर झडप घातली. कालिया त्यांना दंश करण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु श्रीकृष्ण चपळाईने भोवती फिरू लागले. कालिया आणि श्रीकृष्ण असे लढत असताना कालियाला थकवा येऊ लागला आणि क्रमशः त्याची सगळी शक्तीच संपुष्टात आली. श्रीकृष्णांनी त्वरित त्याच्या फणांना पकडून खाली ओढले आणि चपळाईने वर उडी घेतली. त्यावेळी त्यांचे चरण कमल त्या फणावरील मण्यांच्या किरणाने अरुणवर्णाचे दिसू लागले आणि नृत्यादी अखिल ललित कलांचे मूळ गुरु असे ते नटराज श्रीकृष्ण त्यांच्या शेकडो चंचल फणावर चपळाईने नृत्य करू लागले. असे दृश्य पाहून उच्चलोकातील निवासी जनांनी ढोल, नगारे, विविध प्रकारच्या बासऱ्या अशी वाद्य वाजवून स्तुतिगान करीत गगनातून पुष्पवृष्टी केली. अशा रीतीने गंधर्व, सिद्ध, देवी देवता असे अखिल स्वर्गनिवासी जन अतिशय प्रसन्न झाले. श्रीकृष्णांचे असे नृत्य चालू असताना कालिया त्यांना दुसऱ्या फणांनी खाली ओढण्याचा प्रयत्न करू लागला. कालियाचे 100 फण होते, परंतु श्रीकृष्णांनी त्या सगळ्यांचे नियंत्रण केले. श्रीकृष्ण आता आपल्या चरणांनी कालियाच्या फणावर जोराने आघात करू लागले आणि त्याला तो मार असहनीय होऊ लागला. कालिया त्या जबर आघातामुळे अखेर जीवनाशी संघर्ष करण्याच्या स्थितीवर पोहोचला. तो विष ओकू लागला. मुखावटे विषारी द्रव्य उगळून
उगाळून टाकताना त्याची पापपूर्ण अवस्था कमी होत गेली. अतिशय क्रुद्ध क्रुद्ध होऊन तो आपल्या अस्तित्वासाठी संघर्ष करू लागला आणि त्याने भगवंतांना ठार मारण्यासाठी एक फणा उभारण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळी श्रीकृष्णांनी लत्ता प्रहार करून त्याचा तो प्रयत्न हाणून पाडला आणि त्या फणावर ते नाचू लागले. जणू काही तेथे भगवान विष्णूची उपासनाच चालली होती आणि त्या सर्पाच्या मुखामधून बाहेर पडणारे विषाचे फवारे जणू काही फुले अर्पण करण्यासारखे वाटत होते. आता कालिया विषाऐवजी रक्त ओकू लागला. आता तो पूर्ण थकून गेला होता. भगवंताच्या लत्ता प्रहाराने आपले सर्व शरीर चूर्ण झाल्यासारखे त्याला वाटत होते. आता तो विचार करू लागला की हा बालक कृष्ण कदाचित भगवंत असावा आणि अखेर तो अखिलाचा स्वामी भगवंतच असल्याचा निर्धार करून त्याने त्यांना आत्मसमर्पण केले. कालिया सर्पाचा पत्न्यांनी पाहिले की भगवंताच्या लत्ताप्रहाराने आपल्या पतीला चांगलीच जरब बसली आहे आणि ज्यांच्या उदरात अखिल ब्रह्मांड समावले जाते अशा भगवंताच्या भाराने चूर होऊन तो मरणास्त्र अवस्थेला पोहोचला आहे. त्या नागपत्न्यांनी घाईघाईने भगवंताच्या पूजेची तयारी केली. त्यावेळी त्यांची वस्त्राभरणे केस इत्यादी अस्तव्यस्त झाले. त्या पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना शरण गेल्या आणि त्यांची प्रार्थना करू लागल्या. आपल्या पुत्रांना पुढे करून त्या समोर आल्या आणि यमुनेच्या तीरावर त्यांनी सचिंत मनाने त्यांना सादर दंडवत घातला. नागपत्न्यांना श्रीकृष्ण हे प्राणजनांचे आश्रय असल्याची जाणीव होती आणि त्यांना प्रार्थनेने प्रसन्न करून आपल्या पतीची मृत्यूपासून सुटका करून घेण्याची त्यांना इच्छा होती. नागपत्न्या प्रार्थना करू लागल्या. त्या म्हणाल्या, प्रभो, तुम्ही सर्वांकरिता समान आहात. तुमच्या दृष्टीत पुत्र, शत्रू, मित्र असा भेद नाही. म्हणून कालियाला कृपापूर्वक दिलेली शिक्षा योग्यच आहे. प्रभो, या जगातील तापदायक तत्वांना नष्ट करण्याच्या मुख्य हेतूनेच तुम्ही अवतरित होता आणि तुम्ही परम सत्य असल्याने तुमची शिक्षा आणि दया सारखीच आहे. म्हणून वरकरणी जरी कालियाला शिक्षा झाल्यासारखे वाटत असेल तरी त्याला तो आशीर्वाद आहे. तुम्ही केलेली शिक्षा म्हणजे तुम्ही आमच्यावर केलेली मोठी कृपाच आहे असे आम्ही समजतो. कारण त्यावरून त्यांच्या पापकर्मांचे फळ नष्ट झाले असल्याचे समजते. आता हे स्पष्ट झाले आहे की या नागरूपातील प्राण्याने पापांच्या राशी रचून ठेवल्या असतील, अन्यथा त्याला सर्पदेह कसा प्राप्त झाला असता? त्याला या योनीला प्राप्त करवून देणारी आणि या शरीराकारणे घडलेली सर्वच पापे त्याच्या पणावरील तुमच्या नृत्याने निश्चितच नष्ट झाली आहेत. म्हणून तुम्ही क्रोधाने त्याला अशी शिक्षा केली, हे अतिशय मंगल झाले. तुम्ही या सर्पावर असे प्रसन्न झाला हे पाहून आम्हाला अचंब वाटतोय. यावरून उघड दिसते की त्याने पूर्वजन्मात सर्वांनाच प्रसन्न करणारी अनेक धर्मकर्मे केली असली पाहिजेत. त्याने सर्व प्रकारचे तप केले असेल, दुसऱ्यांचा सन्मान केला असेल आणि अखिल प्राणी मात्रांसाठी विश्वकल्याणाची कार्य केली असतील. नागपत्न्यांनी पुढे स्पष्ट केले की गत जीवनातील सेवा भक्तीतील सुकृत जवळ असल्याविना कोणीही श्रीकृष्णांच्या संगतीत येणे शक्य नसते. श्री चैतन्य महाप्रभूंनी शिक्षाष्टकात सल्ला दिला आहे की मनुष्याने स्वतःला तृणपात्यापेक्षा हीन समजून तरुपेक्षा सहनशील होऊन स्वतः सन्मानाची अपेक्षा न करता दुसऱ्यांना सन्मान देण्यास तत्पर राहून सदैव नम्र भावाने हरे कृष्ण मंत्राचे संकीर्तन करीत सेवा भक्तीत संलग्न असायला हवे.
कालियाला जघन्य पापकृत्यांचे फळ म्हणून सर्पाचे शरीर प्राप्त झाले होते आणि त्याच वेळी भगवान श्रीकृष्णांची चरणकमळे त्यांच्या माथ्यावर पडली होती. याचे नागपत्न्यांना आश्चर्य वाटत होते. खात्रीने हे सुकृतांचे साधारण फळ नव्हते. या विरोधात्मक गोष्टींचे त्यांना आश्चर्य वाटत होते. त्या पुढे प्रार्थना करू लागल्या, प्रभो, या सर्पाला तुमच्या चरणकमलांची धूळ प्राप्त होण्याचे सौभाग्य मिळाले हे पाहून आम्हाला अतिशय आश्चर्य वाटते. थोर संत महात्मे अशा भाग्याची आकांक्षा करतात. अहो, अधिक काय सांगावे, तुमच्या चरणकमलांच्या धुळीचे आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून सौभाग्याच्या देवीला लक्ष्मीला देखील कठोर तप करावे लागले होते. मग कालिया इतक्या सहजासहजी ही चरणरज शिरावर प्राप्त करतो हे कसे काय? आम्ही अधिकारी स्त्रोतातून श्रवण केले आहे की ज्यांनी आपल्या चरणकमलांच्या धुळीचा आशीर्वाद प्राप्त केला आहे ते ब्रह्मदेवाचे पद, स्वर्गाचे इंद्रपद, या ग्रहाचे सार्वभौम सम्राटपद अशा विश्वातील कोणत्याच पदाची मुळीच अपेक्षा करीत नाहीत. त्यांना या भूलोकाच्या वरील सिद्धादी लोकांवर राज्य करण्याची अपेक्षा नसते किंवा अष्टांग योग प्रक्रियेने प्राप्त होणाऱ्या योग सिद्धींचेही त्यांना आकर्षण नसते. अथवा अशा शुद्ध भक्तांना तुमच्याशी एकरूप होण्याचा सायुज्य मुक्तीचीही मुळीच कामना नसते. आणि हा कालिया क्रोधा ही रिपूंसह अतिशय घृणास्पद भौतिक गुणांनी पोचलेला योनीत जरी जन्मला असला तरी या सर्पाच्या राजाने अतिशय दुर्लभ गोष्ट प्राप्त केली आहे. या विषयातून वेगवेगळ्या योनीतून जन्म घेत जीव केवळ तुमच्याच दयेने सहजपणे सर्वश्रेष्ठ वर प्राप्त करू शकतात. चैतन्य चरितामृतात देखील या गोष्टीची पुष्टी होते. तेथे असे म्हटले आहे की जीव मात्रे या ब्रह्मांडातून वेगवेगळ्या योनीतून जन्म घेत असतात, सतत भ्रमण करीत असतात. केवळ श्रीकृष्णांच्या आणि गुरुच्या कृपा प्रसादानेच त्यांना भक्ती लतेचं ब्रिज प्राप्त होते असे असते. आणि अशा रीतीने प्राप्त केले. अशा रीतीने मार्ग मोकळा होतो. एक मिनिट मी तिथं वरती पर्यंत घेते आणि मग इझी होईल. ओके ओके ओके. अशा रीतीने त्यांचा मुक्तीचा मार्ग मोकळा होतो. अशा रीतीने त्यांचा मुक्तीचा मार्ग मोकळा होतो. नागपत्न्या पुढे म्हणाल्या, म्हणून प्रिय प्रभो, आम्ही तुम्हाला सादर प्रणाम करतो. तुम्हीच परमपुरुष आहात. तुम्हीच प्रत्येक जीवमात्रातील परमात्मा आहात. तुम्ही जरी विश्वसृष्टीच्या पलीकडील दिव्य स्थितीतील आहात, जरी अखिल सृष्टी तुमच्याच आश्रित आहे. तुम्ही अविश्रांत असे मूर्तिमंत शाश्वत काळ आहात. तुमच्यातच सर्व काळाचे सामर्थ्य अस्तित्वात आहे. म्हणून तुम्ही द्रष्टे पाहात आणि भूत, वर्तमान, भविष्य व महिना, दिवस, प्रहर, घटिका व फळे या स्वरूपातील एकूण काल तुमच्यातच अंतर्भूत आहे. दुसऱ्या शब्दात प्रत्येक क्षणाला, घटकेला, प्रहराला, दिवसाला, महिन्याला, वर्षाला, भूतकाळात, वर्तमानात आणि भविष्यात घडणाऱ्या सर्वच घटनांचे, कर्मांचे परिपूर्ण द्रष्टे आहात. तुम्ही स्वतः विश्वरूप असूनही या विश्वाहून वेगळे आहात. तुम्ही एक सामान्य वच्छेदे करून या विश्वाशी वच्छेदे करून या विश्वाची अभिन्न आणि भिन्नही आहात.
म्हणून आम्ही तुम्हाला सादर नमस्कार करतो. तुम्ही स्वतःच विश्व आहात आणि तरीही तुम्ही अखिल विश्वाचे निर्माते आहात. तुम्ही या विश्वाचे अधीक्षक आणि पालन पोषण करते आहात. तुम्हीच त्याच्या उत्पत्तीचे मूळ कारण आहात. तुम्ही जरी ब्रह्मा, विष्णू, महेश या तुमच्या गुणावतारांनी या विश्वात उपस्थित आहात, तरीही तुम्ही प्राकृतिक सृष्टीच्या पलीकडे आहात. तुम्ही जरी सर्व प्रकारच्या प्राणीमात्रांच्या तसेच त्यांच्या मन, बुद्धी, इंद्रिय आणि जीवनाच्या उत्पत्तीचे कारण आहात, तरी तुमच्या अंतरंगा शक्तीनेच तुमचा साक्षात्कार होत असतो. म्हणून अनंत सूक्ष्माहून सूक्ष्म अखिल सृजनाचे केंद्र सर्वज्ञ अशा तुम्हाला आम्ही नमस्कार करतो. अनेक तर्कवादी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. तुम्हीच सर्व तत्वाभ्यासाचे उद्दिष्ट आहात आणि सर्व तत्वज्ञान आणि सिद्धांत तुमचेच वर्णन करणारे आहेत. आम्ही तुम्हाला सादर प्रणाम करतो. तुम्हीच सर्व प्रमाणांचे आणि ज्ञानांचे स्रोत आहात. तुम्हीच आम्हाला परिपूर्ण ज्ञान प्रदान करणारे परमपुरुष आहात. तुम्हीच सर्व प्रकारच्या इच्छाने कारण आहात आणि तुम्हीच सर्व प्रकारच्या संतुष्टीचे कारण आहात. तुम्हीच मूर्तिमंत वेद आहात. अशा तुम्हाला आमचा सादर प्रणाम. प्रभो, तुम्ही पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहात आणि तुम्हीच परम भोक्ते आहात. तुम्ही वासुदेवसुत म्हणून विशुद्ध सत्वात अवतीर्ण झाला आहात. तुम्हीच मन आणि बुद्धीचे देवता, अनिरुद्ध आणि प्रद्युम्न आहात. तुम्हीच सात्वांचे, वैष्णवांचे प्रभू आहात. वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध या चतुर्व्यूह रूपांनी तुम्ही मन आणि बुद्धीच्या विकासाचे कारण आहात. तुमच्याच कार्यामुळे जीवमात्रांना विस्मृती होते आणि तुमच्यामुळेच त्यांना आत्मबोध होतो. याची गीतेतून 15वा अध्याय पुष्टी होते. भगवंत परमात्मा रूपाने सर्वांच्या हृदयात निवास करतात आणि त्यांच्या उपस्थिती कारणे प्राणीमात्राला आत्मविस्मृती होते किंवा स्वतःच्या मूळ स्वरूपाची स्मृती होते. त्यापुढे म्हणतात, तुम्ही आमच्या सर्व कर्मांचे साक्षी म्हणून आमच्या हृदयात आहात. हे आम्ही काही अंशी जाणतो आणि आमच्यापैकी प्रत्येक जण काही प्रमाणात तसा अनुभवही करीत असतात. परंतु तुमच्या उपस्थितीची पूर्णपणे अनुभूती करणे अतिशय कठीण आहे. तुम्ही भौतिक आणि दिव्य अशा दोन्हीही शक्तीचे परम नियंत्रक आहात. म्हणून तुम्ही जरी या विश्वसृष्टीहून भिन्न असला तरी देखील परम नेतृत्व करणारे आहात. तुम्हीच साक्षी, उत्पत्ती करते आणि विश्वसृष्टीचे घटक आहात. प्रभू, आमचा सादर प्रणाम स्वीकार करा. महेश अशा या जगातील प्रमुख देवतांच्या रूपाने आपला विस्तार केला आहे, तरी तुमचे विष्णू रूपातील प्राकट्य हे जीवमात्रांच्या कल्याणार्थ आहे. म्हणून हे जे वस्तुतः शांत आहेत आणि जे परम शांतीत स्वारस्य ठेवणारे आहेत, अशा व्यक्तींना विश्वरूपातील आपल्या शांत अवतरणाची उपासना करण्यास सांगण्यात आले आहे. प्रभो, आम्ही तुमची प्रार्थनापूर्वक विनवणी करतो. हा दीन सर्प आता मरणाच्या काठावर होता. आम्हा स्त्रियांकरिता पती म्हणजे आमचे प्राण सर्वस्व आहे. म्हणून तुम्ही कृपया या आमच्या पतीला कालियाला क्षमा करा. कारण या सर्पाचा जर मृत्यू झाला तर आम्ही मोठ्या संकटात पडू. आमच्याकडे पाहून कृपया या पराध्याला क्षमा व्हावे. प्रभू, प्रत्येक प्राणी मात्र तुमचे संतान आहे आणि तुम्ही प्रत्येकाला प्रतिपाळ करता. हा सर्प देखील तुमचे संतान आहे आणि त्याने जरी तुमचा अपराध केला असला तरी त्याला एकदा क्षमा व्हावी.
अपराध त्याने तुमचा तुमचा परम अधिकार न ओळखून केला आहे. यावेळी त्याला क्षमा व्हावी अशी आम्ही प्रार्थना करतो. प्रभू, आम्ही आपले स्तवन करतो, कारण आम्ही सर्वच आपल्या शाश्वत सेविका आहोत. तुम्हाला आवडेल ते करण्याची तुम्ही आम्हाला आज्ञा द्या. कोणताही जीव तुमच्या आज्ञा शिरोधार्थ मानतो, तेव्हा तो सर्व प्रकारच्या निराशांपासून मुक्त होतो. नागपत्न्यांची नम्र प्रार्थना ऐकून श्रीकृष्णांनी कालियाला शिक्षा द्यावायचे थांबविले. कालिया अगोदरच श्रीकृष्णांना लत्ता प्रहाराने बेशुद्ध पडला होता. भगवंतांनी त्याचा मार थांबविला आणि जेव्हा कालिया शुद्धीवर आला तेव्हा त्याचा प्राण आणि इंद्रियांची क्रियाशक्ती पुन्हा कार्यरत झाली. त्याने श्रीकृष्णांसमोर नम्रतेने हात जोडले आणि तो त्यांची प्रार्थना करू लागला. प्रभो, माझा जन्म अशा योनीत झाला आहे की तमोगुणाच्या अत्यंत तमोमय स्थितीत असल्याने मी स्वभावानेच क्रोधी आणि द्वेषी आहे. आपण हे जाणताच की स्वभावगुण टाकून देणे अतिशय कठीण असते आणि अशा दुष्ट प्रवृत्तीमुळेच जीव एका पाठोपाठ सारखे देह बदलीत असतो. भगवद्गीतेत याची पुष्टी होते. तेथे म्हटले आहे की भौतिक प्रकृतीच्या पाशातून बाहेर पडणे अतिशय कठीण आहे, परंतु जो श्रीकृष्णांना शरण जातो त्यांच्यावर प्राकृतिक त्रिगुणांचा प्रभाव राहत नाही. प्रभो, कालिया म्हणाला, ज्या त्रिगुणामुळे ब्रह्मांडाची निर्मिती होते त्या त्रिगुणांचे मूळ निर्माता तुम्हीच आहात. प्राणी मात्रांच्या निरनिराळ्या. तर इथे कालिया पण तेच सांगतो आणि आपण भगवद्गीतेत जेव्हा आपण प्रकृतीचे 3 गुण पाहिले होते, सत्वगुण, रजगुण आणि तमगुण, तर या 3 गुणांमधून बाहेर पडून मायेच्या या बंधनातून सुटून आपण कसं भगवंतांच्या जवळ जायचा मार्ग कोणता? तर एकमेव मार्ग होता भगवंतांना शरण जाणे. समजा आपण भगवंतांना शरण गेलो तर सत्वगुण, रजगुण, तमगुण या तिन्ही गुणांना सरून, मायेला सरून आपण शुद्ध सत्वगुणात प्रवेश करतो आणि या शुद्ध सत्वगुणातून आपण या शुद्ध सत्वगुणात राहून जर आपण भगवंतांची सेवा केली, भक्तीच्या 9 सेवा केल्या, भगवंतांसमोर आत्मसमर्पण केलं आणि हरिनामाचा जप केला, तर आपण या जन्म-मृत्यूच्या बंधनातून सुटून भगवंतांच्या निवासस्थानी परत जाऊ शकतो. असं आपण आपल्या प्रकृतीचे 3 त्रयगुण जेव्हा शिकलो भगवद्गीतेमध्ये तेव्हा आपण पाहिलं होतं. तर आता पुढे वाचूया आपण. हं. वाचू शकता माताजी तुम्ही आता. मी पुन्हा अनम्यूट करू का तुम्हाला? 1 मिनिट हां. आणखी कोणाला वाचायचं असेल तर तुम्ही हँड रेज करू शकता. ठीक आहे? वाचू का माताजी? हो माताजी. हरे कृष्ण. हरे. मनोवृत्तीचे मूळ कारण तुम्ही आहात आणि या मनोवृत्तीमुळेच त्यांनी निरनिराळ्या प्रकारची शरीरे प्राप्त केलेली आहेत. प्रभो, मी एक सर्प म्हणून जन्मलो आहे, म्हणून स्वभावतःच मी अतिशय क्रोधी आहे. तर मग तुमच्या कृपेशिवाय मला माझा अर्जित स्वभाव सोडून देणे कसे शक्य आहे? तुमच्या मायेच्या पकडीतून बाहेर पडणे फारच कठीण आहे. तुमच्या मायेने आम्ही गुलामगिरी. गुलामगिरीत हं. गुलामगिरीत खितपत पडतो. प्रभो, मला माझ्या अपरिहार्य भौतिक प्रवृत्तीबद्दल क्षमा करावी. मी तुम्हाला शरण आलो आहे. आता तुमच्या इच्छेने मला शिक्षा करा अथवा वाचवा. एक लहान मानव बालकाची भूमिका करणाऱ्या पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी कालियाची प्रार्थना ऐकून घेतल्यावर त्याला आज्ञा केली. कालिया, तू तत्काल हे स्थान सोडून समुद्रात जा. मुळीच विलंब करू नकोस. हं. तू तुझी मुले, पत्न्या असे सर्वांना घेऊन ताबडतोब चालता हो. यमुनेचे प्राणी दूषित करू नकोस. माझ्या गोवत्सांना, गोपबालकांना सुखाने जलपान करू दे. भगवंतांनी नंतर जाहीर केले की कालिया सर्पाला दिलेली आज्ञा सर्वत्र सांगितली जावी आणि सर्वांनी ती ऐकावी, म्हणजे कालियाचे भय बाळगण्याचे इतपर कारण राहणार नाही.
जो कोणी कालिया दमना विषयीचे कथन श्रवण करील त्याला सर्पाच्या मत्सरपूर्ण कृत्याचे भय बाळगण्याची आवश्यकता नाही. भगवंतांनी पुढे असेही घोषित केले की या कालियाच्या डोहात मी आणि माझ्या गुराखी बालमित्रांनी स्नान केले आहे. येथे एक दिवस उपवास धरून जो स्नान करील आणि या यमुना जलाने पितरांचे तर्पण करील तो सर्व पापमय कर्मातून मुक्त होईल. भगवान श्रीकृष्ण कालियाला आश्वस्त करीत म्हणाले, तू गरुडाच्या भयाने येथे आलास, तो तुला समुद्रातील एका सुंदर द्वीपावर भक्षण करण्याच्या विचारात होता. आता माझ्या चरणांना तुझ्या माथ्यावर स्पर्श झाल्याने उमटलेले त्यांचे ठसे पाहून गरुड तुला त्रस्त करणार नाही. भगवान कालियावर आणि त्यांच्या पत्न्यावर प्रसन्न झाले होते. भगवंताची आज्ञा ऐकल्यावर कालियाने आणि त्यांच्या पत्न्यांनी सुंदर वस्त्राभूषणे, फुले, हिरे, चंदन, कमळे आणि मधुर फळे असा मोठा उपहार अर्पण करून त्यांची पूजा केली. अशा रीतीने ज्या गरुडाची त्यांना अतिशय भीती वाटायची त्या गरुडाच्या स्वामीची पूजा करून नागपत्न्यांनी त्यांना प्रसन्न केले. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांची आज्ञा पालन करण्यासाठी ते सर्वजण यमुनेच्या ओढ सोडून निघून गेले. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील कालिया दमन नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण माताजी. तर अशा प्रकारे भगवंतांनी कालियाचं दमन कसं केलं आणि किती महाकाय तो सर्प असेल ज्याला 100 फणे होते आणि त्या 100 फण्यांवरती भगवंत उभं राहून जेव्हा ते नृत्य करू लागले ते नृत्य जणू असं होतं की भगवान नटराज तिथे नृत्य करतायत आणि त्या भगवंतांच्या त्या चरण कमळांचा ठसा त्याच्या फणांवरती उमटला आणि त्याला ही मुक्ती अशा प्रकारची कसं काय मिळाली तर नक्कीच त्याच्या पत्न्यांनी म्हटलं ते भगवंतांची पूजा करतात आणि भगवंतांच्या चरणकमळांची सेवा करण्यासाठी किंवा त्यांच्या चरणकमळांचा स्पर्श होण्यासाठी माता लक्ष्मीला सुद्धा इतके मोठे तप करावे लागले होते. तर नक्कीच कालियाने मागच्या जन्मात काहीतरी असे सत्कर्म केले असतील तेव्हाच त्याला भगवंतांच्या चरणकमळांचा स्पर्श मिळाला होता आणि ज्या गरुडांच्या भीतीने तो इथे यमुनेमध्ये लपण्यासाठी आला होता भगवंतांनी त्यांना असा आशीर्वाद दिला की जर तेव्हा जे समुद्रात जातील कालियाच्या ज्या फणांवरती उमटलेले भगवंतांच्या चरणकमळांचे ठसे जे आहेत ते पाहून त्या गरुडच काय कोणीही कालियाला कोणत्याच प्रकारची इजा पोहोचू शकणार नाही आणि म्हणून भगवंतांच्या आज्ञेनुसार कालिया आणि त्याचा संपूर्ण परिवार त्याचे पत्नी त्याची मुलं संपूर्ण परिवार सगळे समुद्रामध्ये निघून गेले आणि यमुना पूर्ण मग यमुनेचा पूर्ण डोह कालियाचं दमन केल्यामुळे तो पूर्ण पवित्र झाला आणि सगळ्यांना वापरण्यासारखा झाला. तर अशा प्रकारे या महाकाय सर्पाचे ज्याची 100 फणे होते अशा महाकाय सर्पाचं मर्दन म्हणजे त्याला कसं भगवंतांनी यमुनेच्या नदीमधून समुद्रामध्ये कसं पाठवलं कालियाचं दमन कसं केलं हे आपण या अध्यायामध्ये पाहिलं. तर आता आपण आपला पुढचा अध्याय पाहूया 17वा अध्याय. एकच मिनिट आम्हाला. तर आता आपला 17वा अध्याय ज्याचं नाव आहे दावनल शमन. तर दावनल या सॉरी एक मिनिट. आणखी एका आपण या ह्याच्यामध्ये भगवंतांच्या लीला पाहतोय. आपण भगवंतांनी कसा अवतार घेतला का त्यामागची कथा कशी होती कोणत्या प्रकारे त्यांनी अवतार घेतला भगवंत देवकी मातेच्या गर्भात असताना स्वर्गामधून देवी देवता येऊन देवकी मातेची समजूत कशी घालायची भगवंतांची स्तुती कसे करायचे स्वर्गामधल्या देवतांनी भगवंतांची स्तुती कशा प्रकारे केली हे पाहिलं. मग त्याच्यानंतर कंसाची भीती पाहिली आपण. मग भगवंत जन्मल्यावर सगळ्यात आधी त्यांनी बालक रूप नुकत्याच जन्मलेल्या बालकाच्या रूपात पुतनेचा वध कसा केला हे पाहिलं आपण. मग त्याच्यानंतर आपण अघासुराचा वध पाहिला. यमला अर्जुनाचा उद्धार कसा केला भगवंतांनी ते पाहिला. तर भगवंतांच्या या ज्या लीला होत्या त्या प्रत्यक्ष अनुभवणाऱ्या
त्या वृंदावन वासियांची या गोप-गोपिकांची गोप-गोपिकांना किती त्यांनी किती मोठं कर्म केलं असेल, जे त्या स्वतःच्या डोळ्यांनी इतक्या भगवंतांच्या लीलांचे साक्षी बनून ते पाहू शकले. तर या ज्या त्या लीला होत्या, ज्यांचा त्यांना अ, अनुभव मिळाला होता तिथे राहून भगवंतांच्या लीला पाहण्याचा. सॉरी. तर त्या साऱ्या ज्या कथा आहेत, अतिशय सुंदर अशा कथा, ज्या वाचताना आपण अगदी भारावून जातो आणि आपण फक्त ते भगवंत आणि भगवंतांचं ते सामर्थ्य, ज्यांच्या हातात शंख, चक्र, गदा नाही, तर फक्त आणि फक्त एक बासुरी, डोक्यात मोरपंख आणि अतिशय सुंदर मनमोहक असं श्यामसुंदर रूप त्यांचं, ज्यांनी पितांबरी धारण केलं आहे. त्यांच्या या मनमोहक रूपामध्ये, ज्या रूपाला पाहून आपण भारावून जातो, अशा या भगवंतांचं सामर्थ्य किती आहे आणि त्यांनी कोणकोणत्या राक्षसांचं सॉरी दमन केलं, हे आपण या अध्यायांमधून वाचतोय. तर आता आपण अशा एका दुसऱ्या राक्षसाच्या वध कसं केलंय हे पाहूया. तर अध्याय 17वा, दावानल शमन. तर एक मिनिट आणखी थोडंसं. श्रीकृष्णांनी कालियाला केलेल्या शिक्षेचे कथानक श्रवण केल्यावर परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींकडे जिज्ञासा केली. कालियाने त्याचे सुंदर स्थान का सोडले आणि गरुडाने त्याच्या बरोबर शत्रुत्व का धरले होते? शुकदेव गोस्वामींनी सांगितले की नागालय नावाच्या समुद्र बेटीवर सर्पांचा निवास होता आणि कालिया त्यांच्यातील प्रमुख सर्पांपैकी एक होता. सर्पांना खाण्याच्या इच्छेने गरुड नेहमीच या बेटावर येऊन इच्छेनुसार अनेक सर्पांना ठार मारित असे. त्यापैकी वस्तुतः तो काहींना भक्षण करीत असे आणि काहींना निष्कारणच मारून टाकी. अशामुळे सरपटणाऱ्या प्राण्यांचा समाज त्रस्त झाला आणि त्यांचे नेतृत्व करणाऱ्या वासुकीने ब्रह्मदेवांकडे तक्रार मांडून संरक्षण मिळण्याबद्दल विनंती केली. गरुडाने असा त्रास देऊ नये म्हणून ब्रह्मदेवानी एक योजना बनवली. त्याप्रमाणे या सर्प समाजाने दर अष्टमीला गरुडा करता एक सर्प अर्पण करावा असे ठरले. गरुडासाठी असलेला हा सर्पबली एका वृक्षाखाली ठेवण्यात येई आणि गरुड या उपहारात संतुष्ट असल्यामुळे तो दुसऱ्या सर्पांना त्रास देत नसे. कालांतराने कालिया या योजनेचा फायदा घेऊ लागला. कालिया जवळ अति तीव्र विष होते. त्याचे शारीरिक बळही मोठे होते. अशा सामर्थ्याने गर्विष्ठ होऊन तो विचार करू लागला, हा बळी गरुडाला द्यायचाच कशाला? त्यानंतर गरुडाला ठेवलेला बळी तो स्वतःच घेऊ लागला आणि गरुडाला देण्याऐवजी स्वतःच भक्षण करू लागला. भगवान विष्णूंचे वाहन गरुडाच्या जेव्हा हे लक्षात आले, तेव्हा त्याला कालियाचा अतिशय क्रोध झाला आणि तो अपराधी सर्पाला ठार मारण्याच्या उद्देशाने त्या बेटावर उतरला. दोघांचे युद्ध झाले. कालियाने आपल्या अनेक फणांनी आणि विषारी दातांनी गरुडाचा सामना करून त्याला पराभूत करण्याची पराकाष्ठा केली. कालिया त्याला दंश करण्याचा प्रयत्न करू लागला आणि ताक्षनंदन गरुडाने मोठ्या क्रोधाने विष्णू वाहनाला साजेशा आवेशाने आपल्या तेजस्वी सोनेरी पंखांनी कालियाच्या शरीरावर झडप घातली. कद्रुनंदन कालियाने घाबरून तात्काळ यमुनेच्या या कालियारुध नामक डोहाकडे पलायन केले आणि तेथे आश्रय घेतला. येथे गरुडाचे आगमन होत नव्हते. कालियाने यमुना नदीत आश्रय घेण्याचे कारण असे की ज्याप्रमाणे गरुड नित्यप्राप्ती कालियाच्या बेटावर जायचा, त्याचप्रमाणे तो मासे पकडण्यासाठी यमुना नदीवर जायचा आणि मासे भक्षण करायचा. तेथे सौभरी नावाचे एक थोर योगी राहत असत. ते यमुनेजवळ राहून ध्यानधारणा करीत. त्यांना माशांविषयी करुणा वाटत असे. त्यांनी गरुडाला तेथे येऊन माशांना त्रास देऊ नये असे सांगितले. गरुड जरी कोणाच्या अधीन नव्हता, तरी त्याने त्या ऋषींची अवज्ञा केली नाही. श्री विष्णूंचे वाहन असल्यामुळे त्याने तेथेच राहून मासे खात राहण्याऐवजी एकदा एक मोठा मासा घेऊन तो निघून गेला. तो मासा मत्स्यांचा प्रमुख होता. गरुडाने तेथील माशांच्या
प्रमुखांपैकी एकाला उचलून नेले हे पाहून मुनींना दुःख झाले आणि त्या माशांचे संरक्षण करणे जरूर आहे असे समजून त्यांनी गरुडाला शाप दिला. ते म्हणाले, यापुढे जर गरुड येथे मासे पकडण्याकरिता येईल, तर मी या संपूर्ण सामर्थ्याच्या बळावर त्याला शाप देतो की त्याचा तात्काळ मृत्यू होईल. या शापाची केवळ कालियालाच जाणीव होती. त्यामुळे यमुनेवर गरुड कधीही येऊ शकणार नाही याची त्याला पूर्ण खात्री होती. म्हणूनच त्याने यमुनेच्या या विशाल डोहात आश्रय घेण्याचा विचार केला होता. परंतु कालियाचे सौभरी मुनींचा आश्रय घेणे यशस्वी झाले नाही. गरुडाचे स्वामी श्रीकृष्णांनी त्याला यमुनेतून हाकलून लावले आहे हे लक्षात येथे हे लक्षात घेतले जावे की गरुड हा पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांशी प्रत्यक्ष संबंधित आहे आणि तो इतका बलवान आहे की कोणाच्याही आज्ञेला अथवा शापाला बाध्य नाही. भागवतात गरुडाला भगवंतांसमान आदरणीय समजण्यात आले आहे आणि गीतेत भगवंतांची विभूती समजण्यात आले आहे. असे असल्यामुळे गरुडाला शाप दिला तो सौभरी मुनींकडून एक अपराध घडला होता. जरी गरुडाने शापाचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला नाही तरी एक थोर भगवत भक्ताच्या विरोधात केलेल्या अपराधी कर्माच्या फळापासून सौभरी मुनींचे रक्षण होऊ शकले नाही. या अपराधाकारणे सौभरी मुनींचे त्यांच्या पदावरून पतन झाले आणि ते या लौकिक जगातील एक भोगी गृहस्थ बनले. सौभरी मुनी वस्तुतः ध्यानधारणेने दिव्यानंदात निमग्न असायला हवे होते. हे सौभरी मुनींचे पतन भक्तांच्या अपराध्याला एक आदर्श उपदेश आहे. अंततः जेव्हा श्रीकृष्ण यमुनेच्या त्या डोहातून बाहेर आले, तेव्हा यमुनेच्या तीरावर त्यांनी त्यांच्या सर्व नातेवाईकांनी आणि बालमित्रांनी त्यांचे सुखरूप दर्शन घेतले. त्यावेळी त्यांचा सुंदर शृंगार होता. सर्वांगावर चंदनाची उठी माखलेली होती. अंगावर मौल्यवान हिरे माणके जडविलेले सुवर्णाचे अलंकार होते. त्यांचे सर्वांग सुवर्णाने भरून गेले होते. श्रीकृष्ण यमुनेतून बाहेर येत असल्याचे पाहून तेथील गोप-गोपिका, यशोदा माता, नंद महाराज, गोपबालक, गाई वासरे अशा सर्वच वृंदावनवासींना पुनर्जीवन प्राप्त झाल्यासारखे वाटले. कोणालाही नवजीवन प्राप्त झाल्यावर अत्यानंद होणार हे स्वाभाविकच आहे. त्या सर्वांनी श्रीकृष्णांना छातीशी धरले आणि त्यांचा दुःख परिहार झाला. यशोदा माता, रोहिणी माता, नंद महाराज आणि गोप-गोपिका अशा सर्वांना इतका हर्ष झाला की त्यांनी श्रीकृष्णांना आलिंगन केले आणि त्यांना आपल्या जीवनाचे ध्येयच प्राप्त झाल्यासारखे वाटले. बलरामांनी देखील श्रीकृष्णांना आलिंगन केले, परंतु ते सीमित हास्य करीत होते, कारण जेव्हा सर्वजण चिंताक्रांत झाले होते, तेव्हा श्रीकृष्णांविषयींचे सर्व रहस्य ते जाणून होते. श्रीकृष्ण असे प्रकट झाल्याचे पाहून यमुना काठावरील वृक्ष, गायी, गोवत्से, वृषभादी सर्वच अत्यानंदी झाले. वृंदावनवासी ब्राह्मण आपल्या पत्न्यांसोबत श्रीकृष्णांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे अभिनंदन करण्याकरता तात्काळ तेथे उपस्थित झाले आणि ब्राह्मणांना समाजाचे आध्यात्मिक गुरु समजण्यात येत असल्याने त्यांनी श्रीकृष्णांवरील संकट निवारण झाल्याबद्दल त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आशीर्वाद दिले. त्या प्रसंगी त्यांनी नंद महाराजांना काही दान देण्याबद्दल सूचना दिली. श्रीकृष्ण सुखरूप असल्याच्या आनंदात नंद महाराजांनी ब्राह्मणांना अनेक गायी आणि सुवर्णाचे दान दिले. नंद महाराज या कार्यात संलग्न असताना यशोदा मातेने श्रीकृष्णांना छातीशी धरले होते आणि आपल्या मांडीवर बसून ती सारखी अश्रू ढाळीत होती. आता जवळ रात्र होण्याची वेळ आली होती. गाई वासरांसहित सगळेच वृंदावनवासी अतिशय थकले होते आणि म्हणून त्यांनी तेथेच यमुनाकाठी विश्रांती घेण्याचे ठरविले. जेव्हा ते सर्वजण रात्री गाढ निद्रेत होते, तेव्हा तेथे अचानक वणवा लागला आणि त्याचे स्वरूप इतके भयंकर होते की काही क्षणातच संपूर्ण ब्रजवासी जनांना जळून भस्मसात करून टाकील असे वाटू लागले. जेव्हा वृंदावनवासी जनांना वणव्याचा ताप सहन झाला नाही, तेव्हा त्यांना जाग आली आणि त्यांनी तात्काळ त्या बालकाची भूमिका करीत असलेल्या पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेतला. ते म्हणू लागले, प्रिय कृष्णा, हे भगवंता प्रिय कृष्णा, एक मिनिट. ते म्हणू लागले, प्रिय कृष्णा, हे भगवंता, प्रिय बलरामा,
हे समर्था, कृपया आमचे या सर्व भक्षक प्रलयकारी वणव्यापासून रक्षण करा. आम्हाला तुमच्याशिवाय दुसरा आश्रय नाही. हा विनाशकारी अग्नी आम्हा सर्वांना गिळंकृत करून टाकील. आम्हाला तुमच्या चरणकमळांशिवाय दुसरा आश्रय नाही. भगवान श्रीकृष्णांना आपल्या ग्रामबांधवांची करुणा आली. त्यांनी तात्काळ तो दावाग्नी पिळून टाकला आणि त्या सर्वांचे संरक्षण केले. अर्थात ही गोष्ट कृष्णांकरिता अशक्य नव्हती, कारण ते असीम आहेत. आपल्या इच्छेनुसार काहीही करण्यात त्यांचे सामर्थ्य अनंत आहे. अशा रीतीने कृष्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील दावानल शामन नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. तर अशा प्रकारे आपण आणखी एक अध्याय संपवला, ज्याचं नाव होतं दावानल शमन. तर या वणव्यात लागलेल्या हा जो वणवा लागला होता कालिया मर्दनाच्या नंतर, त्यांनी वनामध्ये आश्रय घेतला, रात्र झाली होती तिकडेच म्हणून. मग तेव्हा सुद्धा त्यांना माहित होतं, बालकाच्या रूपात, छोट्याशा बालकाच्या रूपात जरी भगवंत असले तरी त्यांनी भगवंतांना, परमपुरुषोत्तम भगवंतांना त्यांनी ओळखलं होतं वृंदावनवासियांनी. आणि ते पुन्हा त्याच भगवंतांजवळ गेले आणि त्यांची प्रार्थना करू लागले, हे कृष्णा, हे भगवंता, हे बलरामा, हे समर्था, तूच आमचा रक्षणकर्ता आहेस. या प्रलयकारी संकटामधून तूच आम्हाला वाचव, अशी त्यांनी भगवंतांना विनंती केली. आणि मग भगवंतांनी त्यांची सुटका केली. अशा प्रकारे त्यांना या संकटामधून त्यांचं रक्षण केलं नेहमीप्रमाणे. कारण भगवंत ते भगवंत, आणि जो कोण ज्या इच्छेने भगवंतांजवळ जातो त्यांना तीच इच्छा ते परत करतात. त्यांनी रक्षणाच्या इच्छेने गेले, ते भगवंतांना त्यांनी आत्मसमर्पण केलं होतं आणि तेच त्यांनी भगवंतांना सर्वोच्च भगवान म्हणून त्यांनी मान्य केलं होतं आणि भगवंतांना रक्षणाची इच्छा केली होती. आणि भगवंतांनी आपल्या सगळ्या वृंदावनवासियांची रक्षा करून त्यांचा जीव वाचवला या धोक्यापासून. तर आता आपण पुढचा चॅप्टर बघूया. एकच मिनिट द्या मला. तर अशा प्रकारे आपण 17वा अध्यायही संपवला. आता आपण आपला 18वा अध्याय पाहूया. थोडस वाचू शकतो आपण एवढे 2 पेजेस. तर आपल्या 18व्या अध्यायाचं नाव आहे प्रलंबासूर वध. आता दुसरा एक असुर, त्याचं नाव आहे प्रलंबासूर, याचा वध भगवंतांनी कसा केला याची माहिती आपण या अध्यायामध्ये वाचणार आहोत. तर दवानलापासून व्रजवासी जनांचे रक्षण केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण आपले बालमित्र, गाई वासरे, वृषभ, बंधू बांधव यांच्या समवेत वृंदावनाकडे निघाले. त्यावेळी त्यांचे सवंगडी विविध गीते गात होते. अशा रीतीने श्रीकृष्ण सदैव गायींनी भरलेल्या वृंदावनात परत आले. श्रीकृष्ण आणि बलराम आपले बालमित्र आणि व्रजबाला यांच्या संगतीत वृंदावनातील जीवनाचा सुखोपभोग घेत असताना क्रमाक्रमाने ग्रीष्म ऋतू आला. भारतात उन्हाळ्याचे फारसे स्वागत होत नसते, कारण त्यावेळी उष्णतामानात फारच वृद्धी झालेली असते. परंतु वृंदावनात प्रत्येकाला आनंद झाला, कारण तेथे वसंताच्या पावलांनीच ग्रीष्माचे आगमन झाले होते. याचे कारण भगवान ब्रह्मदेव आणि भगवान शिव यांचे देखील अधिपती असे भगवान कृष्ण आणि बलराम तेथे निवास करत होते. वृंदावनात अनेक धबधबे आहेत. तेथून सारखे पाणी खाली पडत असते आणि त्याचा मधुर आवाज रातकिड्यांच्या स्वराला आवृत्त करीत असतो. वृंदावनात सगळीकडेच पाण्याचे झरे वाहत असल्यामुळे ते वन सतत हिरवेगार असते. वृंदावनवासी जनांना सूर्याच्या दाहक उष्णतेचा किंवा उन्हाळ्यातील उच्च तापमानाचा कधीही त्रास होत नाही. तेथे कहर, कंज, उत्पल अशी विविध प्रकारची अनेक कमळे उगवलेली असतात आणि मंद गतीने वाढणारा पवन त्या कमळांचे सुगंधी परागकण बरोबर वाहून नेत असतो. यमुनेच्या तसेच सरोवरांच्या तरंगांचे तुषार आणि धबधब्यातून उठणारे तुषार सदैव वृंदावनवासी जनांच्या शरीरांना आल्हादक स्पर्श करत असतात आणि त्यामुळे येथील वातावरण सदैव आपोआपच शीतल व सुखदायक असते. असे असल्यामुळे वृंदावनातील रहिवाशांना ग्रीष्म ऋतूची मुळीच जाणीव होत नाही. वृंदावन हे स्थानच अतिशय रम्य आहे.
तेथे अनेक प्रकारची सुंदर हरणे आहेत. सर्वत्र विविध प्रकारची फुले सदैव उमटलेली असतात. पक्ष्यांचे मधुर कूजन चालू असते. मयूर मनोहर नृत्य करीत असतात आणि निसर्व परिसर केकारवाने दुमदुमून गेलेला असतो. तेथे फुलांवरून मधुमक्षिकांचे गुंजन चालू असते आणि कोकिळा 5 भिन्न स्वरांमध्ये कर्णमधुर गायन करीत असतात. रसराज श्रीकृष्णांनी आपले अग्रज बलराम आणि गोप बालक यांच्या समवेत गायींना घेऊन वेणू वाजवीत या सुंदर वृंदावन नामक वनात प्रवेश केला. त्यांना या वनामधील सुंदर वातावरणाचा आनंद लुटण्याची इच्छा होती. ते नवीन पालवी फुटलेल्या वृक्षावलीत शिरले. तेथील झाडांची फुले मयूरपंखी रंगीबेरंगी होती आणि तेथील फुलांच्या माळा गळ्यात घातल्या आणि केशरी धातूने शरीरे रंगवली होती. तेथे नाच गाऊ लागले आणि कधी कधी आपापसात कुस्त्या खेळू लागले. जेव्हा श्रीकृष्ण नाचू लागले, तेव्हा काही गोप बालक गीते गाऊ लागले. कोणी वेणुवादन करू लागले, कोणी शिंगे वाजवू लागले आणि कोणी टाळ्या वाजवून "मित्रा, तू किती सुंदर नृत्य करतोयस" असे म्हणत त्यांची प्रशंसा करू लागले. वस्तुतः ते सर्व गोप बालक श्रीकृष्णांच्या लीलांमध्ये सहकार्य करण्यासाठी उच्च लोकांमधून अवतरलेले देवता होते. गोप बालकांच्या वेशातील ते देवता जसे एक कलाकार दुसऱ्या कलाकाराला शाबासकी देतो, त्याचप्रमाणे श्रीकृष्णांना उत्तेजन देत असत. या काळापर्यंत भगवान बलरामांचा किंवा श्रीकृष्णांचा चुडाकरण संस्कार झालेला नव्हता. त्यामुळे त्यांचे केस काकपक्षाप्रमाणे विस्कटलेले दिसत होते. ते सदैव आपल्या बालमित्रांसोबत लपंडाव खेळत असत किंवा उड्या मारत असत अथवा आपापसात युद्ध करीत. तर आपण इथे थांबूया आणि मग मी प्रार्थना म्हणून रेकॉर्डिंग थांबवते आणि मग आपण काही प्रश्न असल्यास तुम्ही विचारू शकता. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण.